मारे कलेजामा थंडक पड गई. रडायचं नाही, मी मस्त चांगलं रडू नाही. आता पूजा येणार आहे. पार्टी आमची सर्वांची. अरे वा, झालं रे. बस बस बस. तू गुळामध्ये थोडासा तूप टाकला ना? हा, थोडासा नको ना म्हणून. हा, आता त्याच्यामध्ये खोबरं टाक, सारणासाठी खोबरं किती आहे. आणि याच्यामध्ये वेलची आहे. थोडासा आपल्याला भाजीला खोबरं ठेवायचं आहे. आता हे पूर्ण ढवळून घ्यायचं. हे आपलं मोदकाचं सारण. आता ते सर्व आपल्याला सुकं करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण झालंय ना? हो, झालंय. आणि याच्यात पाणी नाही राहायला पाहिजे, एकदम म्हणजे कोरडं व्हायला पाहिजे. मग काय होतं, मग आपलं म्हणजे चांगलं सारण बनलं. नाहीतर काय होतं, सारणामध्ये पाणी राहिलं ना तर मोदक खाताना मोदकामधून पाणी पडतो. म्हणजे कपडे खराब. नवीन कपडे खराब. आता झालं आपलं सारण. आता आपल्याला पीठ केनवायचं आहे. बंद करू गॅस. तर इथे बघा आमचा मोदक बनवायचा कार्यक्रम चालू आहे. खाली तुला मोदक आवडतात? हो. किती खाली एका टायमाला? म्हणजे एका टाइमला जास्त नाही लात, तीन 4. कारण की मोदक हेवी असतात ना, एकसाथ असे जातात. आता इथे बघा मी वरती आलोय आणि तुम्हाला आता दाखवतो दिलो कुठे झोपली आहे. दिल काय करते तू इकडे? बघा दिसली का आमची दिली? बघा ही कोणाची दिल आहे? ही कोणाची दिल आहे? पप्पी दिली आमची दिलू. पहिली कॅमेऱ्याला पप्पी देते, वास घेते. कोण आहे म्हणून. कोण आहे हे? तुझ्यासाठी जागा ठेवली. हा दिलू तुझ्यासाठी जागा ठेवली. ही दिलूचे दात बघा, आमच्या दिलूचे दात बघा. हा रूम बघू शकता, फुल एम्प्टी आहे. आणि आपल्या बाहेर कसं दिसतं तुम्हाला दाखवतो. इकडे थोडंसं सामान ठेवलेलं आहे. इकडे आपली तुळस. आता काय बाहेर आपल्याला दिसणार नाही, मंडप लावलेला आहे ना. इथे बघा आमचे फॅन आणि ट्यूबलाईट आम्ही काढतो आहे. नवीन फ्लॅटमध्ये लावणार आहे. ते काढले. कुठची ट्यूबलाईट काढली आम्ही? इकडची ट्यूबलाईट काढली. झोप तिला, झोप. तर इथे बघा मोदक आमचे रेडी आहेत की नाही? आणि मोदक एकानेच नाही बनवले, मग 4-5 मुले आले होते शिकायला. कोण कोण आलेले? 3-4 जणी बाहेरचे आले होते. वेगवेगळ्या प्रकारचे मोदक झालेले आहेत आज. दाखवते. वाव, म्हणजे डिझाईन वेगवेगळी. मस्त ना? मस्त बनवले ना? काय शिकायला येतात ना मुली. कोण होते मुली पहिले तरी सांगायचा. नाही त्यानं तू व्हिडिओ केला असता. वा वा वा, 21 मोदक पेक्षा जास्तच झालेत ना? जास्त इथे. आणि हे पण रेडी आहेत का? नाही ते शिजवायचे. आहेत का? काढायच्या आधी असं पाणी मारायचं, म्हणजे ते चिकटत पण नाही आणि आपल्याला भाजत पण नाही ते. हात भाजत नाही. हा, तर आता मोदक फटाफट काढूया आणि आपल्या गणपती बाप्पा समोर नेऊया. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर आज आपल्या गणपती बाप्पाचा पहिला दिवस, बरोबर मम्मी? तर आज आरती सुद्धा झाली. आणि माझं कसं माहितीये, मी पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाला मोदक, भात, डाळ, भात सगळं आहे ना, पहिल्याच दिवशी मी सर्व असं नैवेद्य भरून देवाला देते. कारण का माहितीये, उद्या त्याचा ऋषीचा उपवास असतो. बरोबर. उद्या पुरा दिवस उपवास. ऋषीचा प्रसाद म्हणून कोणतरी आणून देतात ना, कोणाचा उपवास असतो ते माणसं. नाही तर स्पेशल ऋषीचा कोणाचा असला तर. नाही तर घरात तर आपण बनवत नाही ऋषीचा उपवासाचं जेवण. मग उद्या म्हणजे उपवास असतो, म्हणून आज आहे ना बाप्पाला पोटभर जेवण द्यायचं.
आणि आल्या मोदक वगैरे सगळं असं मी दरवर्षी देते. बरोबर 21 मोदक आहेत ते. हा बरोबर 21 मोदक आहे. चला जाऊया. मस्त. एकवीस मोदक ना ते. तर हे आपले अष्टविनायकचे गणपती बाप्पा. किती वर्ष झाली मम्मी? आता आम्हालाच इकडे मला जेव्हा 27 इयर्स झालेत, 28 इयर्स, तर 28 इयर्स तर आहेच आमचे इथे, है ना मम्मी? पूर्ण घाल पुढे जाणार नाही पण. पाणी चलो काय नाव? हे आमच्या चाळीतले मुलं असे बसलेले असतात प्रसाद द्यायला. काय नाव? छोटे गणपति ना आराम से. अच्छे से. हो गया. चलो अभी प्रसाद देऊ. पहिला क्या देते तीर्थ? पाया तरी पडा दोघांनी. तसंच घे. तू पाच दे. मी तुमचा ब्लॉग बघते. आता मी बाप्पाला नैवेद्य दाखवून आलेलं ना. आता आम्ही जेवायला घेतो. आता वाजले किती? संध्याकाळचे 6 वाजलेत. म्हणजे वाजले. आज आमच्या सर्वांचा उपवास झाला. उपवासच असतो नेहमी. देवाला नैवेद्य म्हणजे भोग अर्पण केल्याशिवाय आपण जेवत नाही. आता बघा आम्ही आमच्या नेबरच्या घरी आलोय. आमच्या बाजूचाच रूम. गणपती बघा किती सुंदर आहे आणि कॉन्सेप्ट पण आहे. वो झुलाव ना. अरे वा बस. फायनल बसवलंय. डेकोरेशन छान आहे ना. हो, मस्त डेकोरेशन. हे खूप बनवलं. भादर. हां. एक काकीच्या पाया पड. अभी बानी के भी पैर पडो. सही रे मजा कर. तर इकडे बघा आता आम्ही आपल्या बाजूच्या मम्मी गणपतीला भेट देऊन आलो आणि आता आम्ही चाललो आहे परत आपल्या न्यू फ्लॅटमध्ये. पण सर्वात आधी आपण बदलापूरला चाललो है ना. तर काय काय मध्ये मध्ये काम आहे ते तुम्हाला दिसणारच आम्ही काय काय करणार आहे ते है ना. तर काजल आणि मी जातो आहे. रिक्षा बुक केलेली आहे. जेवून घे. कशी झोपली आमची तिथे तिथे. तर इथे बघा आम्ही बदलापूरला निघालो आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. पण आज आम्ही ऑटो बुक केली. आमच्या घाई झाली ना की मी रिक्षामध्ये बांगड्या वगैरे घालते. 2 रिझन आहेत. पहिलं रिझन म्हणजे आमच्या कारमध्ये आमचं डोकं करतं दोघांचं, म्हणून आम्ही ऑटोच प्रिफर करतो. बांगड्या घालते रिक्षात. लेट झाला ना जायला. हे बघा आता घातले 2 बॉक्सच घेऊन चालले पूर्ण. आणि पुढे पण लागेल ना. शेवटी पोचलेलो आहे आम्ही. टिक्का बघ कसं झाला विस्कटला. बघा बघा आपल्या रस्त्याला कशी बघते आहे ना. हा पुढे आहे. जाऊ दे. सरळ सरळ. बस बस बस. तर इथे बघा कोण आलेलं आहे. लाईट आणि फॅन वाले. काजलच्या घरी लाईट फॅन खराब झाले म्हणून लावायला आणले. नाही
गिफ्ट काय घातलं की नाही बोललं काय घातलं की नाही म्हणलो व्हेरी गुड माय गुडनेसला ये झाड़ू है कि क्या मेरे को लगा? कोण दिसते देवी माता कोणती माता देवी व्हेरी दोन गुड दिवसानंतर आईला बघताय ना. हा स्लिम हो गई स्लिम ट्रिम मग जिम लावली काय अरे योगा चालू है मेरा अरे वा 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 सुबह शाम मस्त एकदम बायसेप्स पण आले नमस्कार अगं आई आई आणि मुलीचा प्रेम मारे कलेजामा ठंडक पड़ गई ऐसा नहीं ऐसा नहीं करने का ये मेरे लिए अरे हे मस्त रडायचं नाही मी मस्त चांगलं रडू नाही, रडायचं ना. हे बंद करू मी आता पूजा येणार आहे आमची पार्टी आमची सर्वांची अरे वा आला रे बस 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 थकला असता ना दोघं पण? नाही नाही मम्मी तिचा नवीन ड्रेस दाखवते मला. वा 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 किती महिन्यानंतर अल्टर केलाय. नवीन कुर्ती दिलेली पूजाने दिलेली ना. कितना हो गया हा वा बरेच महिने झालेले मम्मीने अल्टरच नाही केलेली. आत्ता केलंय फायनली. आणि इकडे कुठे चालले दुबईला छान आहे. आता मम्मीला घेऊन मी आमच्या नवीन घरात चालली आहे. अरे वा पूजा आहे ना आमच्या घरी जे गणेश पूजन आहे. हा छान आहे सुंदर आहे असते. घे हा घे व्हेरी नाईस घे मी पॅक करते. मम्मीची उत्सुकता बघा नवीन घरात यायची. आतमध्ये इथे आवडावडीचं काम चालू आहे ना काजल आणि मी मस्तपैकी पाऊस बघत बसलो. पाऊस आला आज खूप दिवसांनी पाऊस आला चांगला. बाहेर बघा डार्क. आणि हा आमच्या बदलापूरच्या घरचा किचन. काय करतेस घेतले घेतले काय करतेस तू काय नाही मला एक डब्बा हवा होता. नाही नको नको. चला आई पण झाली रेडी एकदम. काय नाही आरामात आरामात काय काही नाही आपल्याला आपल्याला काय बोलतच बसायचं आहे ना आणि जाऊन झोपायचं आहे. हा, मी जरा कुठे तिकडे change जिम करून- करायचं आहे. हा कर चेंज कर. तर इथे बघा आम्ही कसं आता पूजा आहे ना आपल्या घरी तर चौरंग पाठ आणि समय आणि काय काय लागणार आहेत तर ते आपल्या जर रिलेटिव्स किंवा आपल्या कोणाच्या तरी ओळखीच्या घरी असेल तर आपण त्यांचंही घेऊ शकतो नवीन आणण्यापेक्षा किंवा असं भाड्याने घेण्यापेक्षा. कारण जे बटनचे जे प्राईस असतात ना सामानासकट डबल असतात. तरी आम्ही त्यांना म्हणालो होतो पण आता सीझन असल्यामुळे ते म्हणतात की गणपतीचं फेस्टिवल आहे ना ते म्हणतात की आम्ही नाही आणू शकतो तुम्हीच अरेंज करा. तर आम्ही करतो अरेंज. हाय आमच्या मालेवर ठेवलेलं. आणि ऍक्च्युली हे सगळं सामान आमच्याकडे आहे पण ते रत्नागिरीमध्ये हो ना. सर्व आहे म्हणजे हा. ऍक्च्युली देवाचं चौरंग. सर्व सामान सर्व आहे पण ते रत्नागिरीच्या घरी शिफ्ट झाले. तांबे वगैरे सगळं आहे पण आता मी इकडून घेतोय कारण ते सगळं त्या घरी आहे म्हणून आता तरी करून आता काढताय. सामान पण येणार आहे आणि आईला पण नेणार आहे उचलून आता direct. सावकाश काढा. ते पण लागणार आहे. हा आणि तो पाठ पण लागणार आहे. रेडी आम्ही तर रेडी आहे पण सामान बघा आमचं सामान बघून सामान आमचा हेच नव्हतं. ड्रायव्हर घाबरणार आहे आपला. शेवाचं पाकिट विकेट सगळं 1 2 3 4 5 6 7 8 9 हो छान मस्त वाटतं खायला. शेवया घेतलेल्या आम्ही पार्सल. हे काय बूच बूच कुठे मारला. हे ये तो अरे आम्ही बाबा हे चौरंग आपल्या हातातच असणार का. तरी ते बघा आम्ही आता बिल्डिंगच्या खालीच आहे. गाडी आपली 1 मिनिटात येते. गाडी तर येईल. आम्ही 3 माणसं पण आहे. सामान बघा केवढं इकडे राहायला वाटतंय ना. एक सीट तर खाली एका सीटवर अशी वरती राहिलं ना. आणि खाली पण राहील. चला हे कपड्याचं आहे ना. हा ते खालचे कपडेच आहेत. सॉंग लागले किती राहिलं बाबा. सामान बघा केवढं आहे. पाठी पण आहे.
आता इथे बघा मी आईला घेऊन आलो, आई आणि काजलला, तर त्यांचं रिॲक्शन बघूया, कारण ते पण पहिल्यांदाच आलेत, व्हिडिओमध्ये फक्त बघितलं होतं ना. तसंच मम्मीचं पण रिॲक्शन हो, पहिलं आईचं. टॅडँग टॅडँग, चप्पल निकाल. वेलकम वेलकम अपने ही घर में, किसी दूसरे के घर में नहीं. वाह वाह, शुरुआत अच्छी हो गई. आओ अपने बेटी के घर में, बेटे के घर में. किचन आहे. वा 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 वा, हाऊ नाईस. हॉलमध्ये आई एवढीशी वाटते. काय मस्त आहे. बडे बडे आहे ना, प्रशस्त आहे ना असं. चला काजल तू पण आहे पटकन. आली. हे बघा हा पण एक आहे. खोला खोला खोला, जे पाहिजे ते खोला. वा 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 वा. आता हा मस्त. वा वा वा, दोन पिल्लू झोपले. काय छान आहे. पांढरा. आता हे उघडूया तात्पुरती. उघडू का काजल? हे वॉशरूम, हे बेडरूमचं वॉशरूम आहे. सही बेडरूमचा तो पण दाखव. सही आहे. मोठा आहे ना? बड़ा है क्या माँ? हाँ, कितना बड़ा है. मस्त. छान ना. वो फ्री कितना बड़ा. बहुत अच्छा है. ये तो बाल्कनी टाइम में, भी बैठो, स्नान करो. हा, 24 तास पाणी. तर बाल्कनी. बाल्कनी बघा. अजून आम्ही आता लाईट्स आणली आहे, ट्यूबलाईट्स आणली आहे, बाहेर लावायची आपल्याला आहे ना, मोठी. ओके. स्पेशियस आहे ना एकदम. हाँ, कितना मस्त है. वाह. मस्त आहे ना. आवडला वारा आवडला. छान येतोय ना. सेम रिॲक्शन मम्मीचा आईचा असणार आहे ना काजल? आवडला. मग? आईला आवडला. आम्हाला आवडलाय, आईला पण आवडलं. चला आता. आवडण्यासारखं काय आहेच नाही. हा. सगळ्यांना आवडेल. इधर आणि तो तुम्ही बैठ पण के आलात तरी कपड़ा आवडेल. घास सकते हैं. मैं इधर से ऊपर से पानी जाता है. हा रे, इकडे पण घासू शकतो कपडे. काय मस्त आहे. आयडिया चांगली दिली आहे. नवीन ब्लॉग बाल्कनीमध्ये कपडे धुवायला. बाल्कनी में मस्त है यार, टकाटक गर्ल्स. नाइस. बहुत अच्छा है.